Hello friends, I am your chemistry teacher Ganesh Kolhatkar from Science Academy Daun. Friends, in today's 9th lecture on the chemical thermodynamics, we are going to discuss some important topics such as the what is the thermochemistry, what is the enthalpy of a chemical reaction, what are the exothermic and the endothermic reactions in terms of enthalpy change, then what is the standard state of the substance, again what is the standard enthalpy of a chemical reaction, then what is the thermochemical equation, what are the different sign conventions to write thermochemical equation, what is the standard enthalpy of formation of reaction, and what is the standard enthalpy of the combustion, and two numericals or the three numericals based on the standard enthalpy of formation and the standard enthalpy of the combustion. So friends, let's start with our first topic, what is the thermochemistry. Mitranno, thermochemistry manje kay? Thermochemistry, it is the branch of chemistry which deals with enthalpy change in a chemical reaction. मित्रांनो लक्षात घ्या, थर्मोकेमिस्ट्री म्हणजे नेमकं काय. थर्मोकेमिस्ट्री ही एक केमिस्ट्रीचीच ब्रांच आहे की ज्याच्यामध्ये एखाद्या केमिकल रिएक्शन मध्ये होणारा जो एन्थाल्पीचा बदल आहे याचा अभ्यास केला जात असतो. म्हणजे याचाच अर्थ असा, आपल्याला आता काय अभ्यासायचं आहे, एखाद्या केमिकल रिएक्शन मध्ये होणारा एन्थाल्पीचा बदल, एन्थाल्पी चेंज इन अ केमिकल रिएक्शन. तर थर्मोकेमिस्ट्री डेफिनेशन मी एकदा रिपीट करतो. व्हॉट इज द थर्मोकेमिस्ट्री? थर्मोकेमिस्ट्री इज द ब्रांच ऑफ केमिस्ट्री विच डील्स विथ द स्टडी ऑफ एन्थाल्पी चेंज इन अ केमिकल रिएक्शन. तर मित्रांनो मग अगोदर आपल्याला माहिती असलं पाहिजे व्हॉट इज द एन्थाल्पी ऑफ ए केमिकल रिएक्शन. पहा, आता आपण अभ्यासणार आहोत व्हॉट इज द एन्थाल्पी ऑफ ए केमिकल रिएक्शन. फ्रेंड्स, एन्थाल्पी ऑफ केमिकल रिएक्शन म्हणजे काय जर आपल्याला समजून घ्यायचं असेल तर त्यासाठी आपल्याला एक केमिकल रिएक्शन विचारात घ्यावी लागेल. कन्सिडर करा, ए ए प्लस बी बी इट गिव्ज सी सी प्लस डी डी. हिअर ए बी, ए अँड बी आर द रिएक्टंट अँड स्मॉल ए अँड स्मॉल बी आर दिअर नंबर ऑफ मोल्स ऑर वी कॅन से दॅट देअर स्टॉइकोमेट्रिक कोएफिशियंट्स. कॅपिटल सी अँड कॅपिटल डी आर द प्रोडक्ट्स and small c and small d are their stoichiometric coefficients, or we can say that the c and d are their number of moles. For this reaction the enthalpy of chemical reaction is written as delta h r enthalpy of reaction is equal to summation of enthalpy of c multiplied with its stoichiometric coefficient, enthalpy of D multiplied with its stoichiometric coefficient D minus enthalpies of the reactant, that is enthalpy of A multiplied with its stoichiometric coefficient and enthalpy of B multiplied with its stoichiometric coefficient. Here delta HR is the enthalpy of reaction. HA, HB, HC and HD are the molar enthalpies of A, B, C and D respectively. Small a, small b, small c and small d are the stoichiometric coefficients of A, B, C, D respectively. So friends, how can we define the enthalpy of a reaction? तर आपण आता एन्थाल्पी ऑफ रिएक्शनला डिफाईन करू. जसं आपल्याला इक्वेशन नुसार दिसतंय त्याच पद्धतीने आपण डिफाईन करणार. एन्थाल्पी ऑफ ए रिएक्शन
is the difference between paha a difference ahe enthalpy of reaction is the difference between sum of enthalpies of product and that of the reactant paha it is a difference of sum of enthalpies of the product and that of the reactant with every substance in its definite physical state and their amounts that is moles are represented by the stoichiometric coefficient in the balance chemical equation. So friend, इथे आपण आता डेफिनेशन पाहिली व्हाट इज एन्थाल्पी ऑफ रिएक्शन विच इज डिनोटेड बाय द सिम्बॉल डेल्टा आर एच व्हाट इज द एन्थाल्पी ऑफ रिएक्शन एन्थाल्पी ऑफ रिएक्शन इज द डिफरन्स बिटवीन हा डिफरन्स आहे मित्रांनो कशामधील डिफरन्स आहे सम ऑफ एन्थाल्पीज ऑफ प्रोडक्ट हे पाहता सी अँड डी कोण आहेत आपले प्रोडक्ट आहेत त्यांचे काय घेतले आपण सम ऑफ एन्थाल्पीज ऑफ प्रोडक्ट अँड दॅट ऑफ द रिएक्टंट विथ every substance that is reactant and the product in its definite physical state manje aple je a b c d he reactant ani product je ahet te tyancha definite physical state madhe astil and in the amounts and their amounts that is number of moles are represented by the stoichiometric coefficients in the balance chemical equation and tyanche je number of moles ahet he apan स्टॉइकोमेट्रिक कोएफिशिएंट्स आपण ज्याला म्हणतो ते बॅलन्स केमिकल इक्वेशन मध्ये मेन्शन असले पाहिजेत तर याला आपण म्हणत असतो एन्थाल्पी ऑफ ए रिएक्शन मी परत एकदा रिपीट करतो द एन्थाल्पी ऑफ रिएक्शन इज द डिफरन्स बिटवीन द सम ऑफ एन्थाल्पीज ऑफ प्रोडक्ट अँड दॅट ऑफ द रिएक्टंट विथ एव्हरी सबस्टन्स दॅट इज रिएक्टंट अँड द प्रोडक्ट इन दिअर डेफिनाइट फिजिकल स्टेट अँड दिअर अमाऊंट दॅट इज मोल्स represented by the stoichiometric coefficients in the balance chemical equation tri yala mitranno apan mhat asto enthalpy of reaction enthalpy of reaction can be positive or the negative depending on the paha enthalpy of reaction ek to positive yeu shakto kiwa negative yeu shakto to kasa te samajnyasathi mi yala ankhe ek vegla prakare manto what is delta r h आता हे कोण आहेत सी अँड डी कोण आहेत हे प्रॉडक्ट आहेत मग मी याला असं लिहू शकतो समेशन ऑफ एन्थाल्पीज ऑफ प्रॉडक्ट ओके मायनस समेशन ऑफ एन्थाल्पीज ऑफ द रिएक्टंट तर मी याला असं लिहू शकतो मग मित्रांनो पहा एन्थाल्पी ऑफ ए रिएक्शन कॅन बी पॉझिटिव्ह ऑर negative depending on summation of enthalpies of product and summation of enthalpies of reactant to mitranno product cha enthalpy cha summation kiti ahe kiwa reactant cha enthalpy cha summation kiti ahe yacha vichar karun apan enthalpy of reaction ekter positive asu shakte kiwa negative asu shakte kasha prakare sangto lakshat gya if in this equation summation of enthalpies of product are greater than summation of enthalpies of the reactant jar yachi value summation of enthalpies of product chi value jar jast astel reactant cha summation peksha enthalpy cha summation peksha
तर मात्र डेल्टाचं साइन काय असणार आहे, पॉझिटिव्ह. इफ समेशन ऑफ एन्थाल्पीज ऑफ प्रोडक्ट आर ग्रेटर दॅन समेशन ऑफ एन्थाल्पीज ऑफ रिएक्टंट, देन डेल्टा एच हॅज द पॉझिटिव्ह साइन अँड सच रिएक्शन आर कॉल्ड एज द एंडोथर्मिक रिएक्शन. तर मित्रांनो, आपण अशा रिएक्शनला काय म्हणत असतो, एंडोथर्मिक रिएक्शन. द रिएक्शन इन विच हीट इज ऍब्झॉर्ब आर कॉल्ड एज द एंडोथर्मिक रिएक्शन. फर्स्ट पॉइंट आपण असं लिहू शकतो, चला आपण यांना डिफरन्शिएट करून पाहूयात. आणि सेकंड वन इज एक्झोथर्मिक रिएक्शन. इफ समेशन ऑफ एन्थाल्पीज ऑफ प्रोडक्ट आर लेस दॅन द समेशन ऑफ एन्थाल्पीज ऑफ द रिएक्टंट, जर समेशन ऑफ एन्थाल्पीज ऑफ प्रोडक्ट हे कमी असेल समेशन ऑफ एन्थाल्पीज ऑफ रिएक्टंट पेक्षा, तर तुम्हाला माहिती आहे डेल्टा एच येणार साइन हे कसं असणार आहे, निगेटिव्ह असेल. डेल्टा एच इज निगेटिव्ह. आणि जर डेल्टा एच निगेटिव्ह असेल तर या रिएक्शनला आपण म्हणत असतो एक्झोथर्मिक रिएक्शन. द रिएक्शन इन विच हीट इज इव्हॉल्व्ड ऑर रिलीज, एंडोथर्मिक मध्ये हीट इज ऍब्झॉर्ब. एंडोथर्मिक रिएक्शन मध्ये काय केलं जातं, हीट इज ऍब्झॉर्ब. एक्झोथर्मिक मध्ये हीट इज रिलीज ऑर हीट इज इव्हॉल्व्ड. सेकंड पॉइंट मध्ये फॉर एंडोथर्मिक रिएक्शन समेशन ऑफ एन्थाल्पीज ऑफ प्रोडक्ट आर ग्रेटर दॅन दी समेशन ऑफ एन्थाल्पीज ऑफ द रिएक्टंट. एक्झोथर्मिक मध्ये आपण सांगू शकतो समेशन ऑफ एन्थाल्पीज ऑफ द प्रोडक्ट आर लेस दॅन दी समेशन ऑफ एन्थाल्पीज ऑफ द रिएक्टंट. थर्ड वन, फॉर एंडोथर्मिक रिएक्शन डेल्टा एच इज पॉझिटिव्ह अँड फॉर एक्झोथर्मिक रिएक्शन डेल्टा आर एच मीन्स द एन्थाल्पी ऑफ रिएक्शन इज निगेटिव्ह. तर मित्रांनो, आपण याच्यासाठी एक एक्झाम्पल पाहू एक्झोथर्मिक आणि एंडोथर्मिक मध्ये आपल्याला साइन लक्षात येतील. पहा, कॉम्बिनेशन ऑफ एन टू गॅस विथ ओ टू गॅस टू फॉर्म एनओ टू गॅस इज एंडोथर्मिक रिएक्शन. पहा, एन टू गॅस प्लस ओ टू गॅस टू गिव टू टाइम्स एनओ टू गॅस. तर मित्रांनो, याला बॅलन्स करत असताना मला इथे काय करावं लागणार आहे, टू टाइम्स. ओके, तर याच्यासाठी डेल्टा आर एच एन्थाल्पी ऑफ रिएक्शन इज प्लस 66.4 किलो जूल. मला सांगा याच्यामध्ये डेल्टा एचचं साइन काय येतंय, प्लस. म्हणजे याचाच अर्थ असा, ही जी रिएक्शन असेल ती कशी असणार आहे, एंडोथर्मिक. इट मीन्स दॅट दिस रिएक्शन इज कॅरीड आउट बाय द ऍब्झॉर्प्शन ऑफ द हीट. इट इज एक्झाम्पल ऑफ एंडोथर्मिक रिएक्शन. मी दुसरं एक एक्झाम्पल घेतो, डिसोसिएशन ऑफ द पोटॅशियम पर क्लोराईड KClO3. KClO3 जर आपण डिकम्पोजिशन जर केलं, तुम्हाला माहिती आपलं काय मिळणार आहे, KCl प्लस O2. KClO3 सॉलिड, KCl सॉलिड, O2 गॅस. 3 आणि 2 आहेत, ऑक्सिजन 3 आणि 2 बॅलन्स करताना आपण किती मध्ये करणार आहोत, 6 मध्ये कन्वर्ट करून घेणार त्याला. म्हणजे मी याला करणार आहे ट्वाईस, याला करणार आहे ट्वाईस आणि हा असणार आहे थ्राईस. डेल्टा एच आर इज इक्वल टू -78 किलो जूल. इट मीन्स दॅट गाइस, ड्यूरिंग द डिकम्पोजिशन ऑफ द पोटॅशियम पर क्लोरेट और पोटॅशियम KClO3 देअर इज लिबरेशन ऑफ -78 किलो जूल. दॅट मच अमाऊंट ऑफ हीट इज रिलीज अँड देअर फॉर इट इज द एक्झाम्पल ऑफ एक्झोथर्मिक रिएक्शन. ओके फ्रेंड्स, तर आपण नेक्स्ट कन्सेप्ट कडे जातोय, व्हॉट इज द स्टँडर्ड स्टेट ऑफ सबस्टन्स. स्टँडर्ड स्टेट ऑफ द सबस्टन्स or thermodynamic standard state is the standard state of the substance is the form in which the substance is most stable at 1 bar pressure and standard temperature condition. Ghetoy paha, what is standard state of substance? The standard state
of a substance is the form in which the substance is in which the substance is most stable at pressure of 1 bar and temperature of 25 degrees Celsius, and if species are present in the solution, then their concentration is 1 molar. Their concentration must be 1 molar. मित्रांनो, तर आपण सांगितलं आता एखाद्या सबस्टन्सची स्टँडर्ड स्टेट म्हणजे नेमकं काय. द स्टँडर्ड स्टेट ऑफ ए सबस्टन्स इज द फॉर्म इन विच. स्टँडर्ड स्टेट हा एक फॉर्म आहे त्या सबस्टन्सचा की ज्या फॉर्ममध्ये द सबस्टन्स इज मोस्ट स्टेबल. तो सबस्टन्स सर्वात जास्त स्टेबल असेल, पण कोणत्या कंडिशनच्या अंडर? अंडर 1 bar प्रेशर, 1 bar प्रेशरला. अँड टेम्परेचर किती असेल? 25 डिग्री सेल्सिअस. And if the species are present in the solution, जर आपण एखाद्या सोल्युशनचा जर विचार करणार असू तर त्या सोल्युशन मध्ये प्रेझेंट असणाऱ्या ज्या स्पीसीज आहेत त्या स्पीसीजचं कॉन्सन्ट्रेशन असलं पाहिजे किती? 1 molar. तर आपण म्हणणार आहोत तो सबस्टन्स स्टँडर्ड स्टेटमध्ये आहे. जसं की तुम्हाला माहिती आहे O2 गॅसियस ही त्याची स्टँडर्ड स्टेट आहे. कार्बन डायऑक्साईड गॅसियस इन स्टेट स्टँडर्ड स्टेट आहे. इथाइल अल्कोहोल C2H5OH लिक्विड ही त्याची स्टँडर्ड स्टेट आहे. H2O लिक्विड ही त्याची स्टँडर्ड स्टेट आहे. कार्बन ग्राफाइट ही त्याची स्टँडर्ड स्टेट आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे सबस्टन्सच्या ह्या स्टँडर्ड स्टेट आहेत. या स्टँडर्ड स्टेट आहेत म्हणजेच ते सबस्टन्स 25 डिग्री सेल्सिअस एवढ्या टेम्परेचरला आणि 1 atmospheric प्रेशर किंवा 1 bar या प्रेशर कंडिशनला ते सर्वात जास्ती स्टेबल असतात. तर ते असणार आहे त्या सबस्टन्सची स्टँडर्ड स्टेट. तर तुमच्या लक्षात आलं असेल what is the standard state of a substance. Standard state of a substance is the form in which the substance is most stable at pressure of 1 bar and the temperature is of 25 degrees Celsius. If the species are present in the solution, then their concentration must be 1 molar. Tar apan mannar out these substances are in the standard state. मग मित्रांनो, आपल्याला जर आता स्टँडर्ड स्टेट समजले असेल तर आपल्याला माहिती असलं पाहिजे व्हॉट इज द स्टँडर्ड एन्थाल्पी ऑफ रिएक्शन. तर व्हॉट इज द स्टँडर्ड एन्थाल्पी ऑफ द रिएक्शन? Which is represented as delta HR naught. याला आपण म्हणत असतो स्टँडर्ड एन्थाल्पी ऑफ द रिएक्शन. तर मित्रांनो, याला डिफाईन करणं फार सोपं आहे. व्हॉट इज स्टँडर्ड एन्थाल्पी ऑफ रिएक्शन? स्टँडर्ड एन्थाल्पी ऑफ रिएक्शन इज द एन्थाल्पी चेंज अकंपनिंग फेन ऑल द रिएक्टेंट अँड द प्रोडक्ट इन्व्हॉल्व इन द केमिकल रिएक्शन आर इन दिअर स्टँडर्ड स्टेट. व्हॉट इज द स्टँडर्ड एन्थाल्पी ऑफ रिएक्शन? इट इज डिफाईन्ड एज the enthalpy change accompanying the reaction in which all the reactants and products involved in the chemical reaction are in their standard state. मित्रांनो, स्टँडर्ड एन्थाल्पी ऑफ केमिकल रिएक्शन म्हणजेच काय? इट इज डिफाईन्ड एज द एन्थाल्पी चेंज अकंपनिंग द रिएक्शन इन विच
all the reactants and products involved in this chemical reaction are in their standard state. म्हणजेच त्या रिएक्शन मध्ये भाग घेणारे सर्वच्या सर्व रिएक्टंट आणि प्रॉडक्ट जर त्यांच्या स्टँडर्ड स्टेट मध्ये जर असतील तर जो एन्थॅल्पी चेंज आपल्याला मिळणार आहे तो काय असणार आहे, स्टँडर्ड असणार आहे. आणि त्यालाच आपण म्हणणार आहोत स्टँडर्ड एन्थॅल्पी ऑफ अ केमिकल रिएक्शन. ओके मित्रांनो, डेफिनेशन मी एकदा रिपीट करतो आणि आपण नेक्स्ट कॉन्सेप्ट कडे जाणार आहोत. व्हॉट इज द स्टँडर्ड एन्थॅल्पी ऑफ रिएक्शन? स्टँडर्ड एन्थॅल्पी ऑफ रिएक्शन इज द एन्थॅल्पी चेंज अकंपनिंग फेन all the reactants and the products involved in the chemical reaction are in their standard state. Okay, apan next concept kade jato mitranno, what is the thermochemical equation? ata aplyala jar thermochemical equation jar samjun ghyaycha asel tar suruvatila ek example consider karna garjeche aahe. paha mitranno, mi jar ghetla combustion of methane, aplyala ata samjun ghyaycha aahe what is thermochemical equation. thermochemical equation ची डेफिनेशन समजण्यासाठी मी अगोदर एक एक्झाम्पल कन्सिडर करतो, ते म्हणजे कंबशन ऑफ मिथेन. मित्रांनो आपल्याला माहिती आहे मिथेन विच इज गॅसेस इन स्टेट व्हेन इट अंडरगोज कंबशन विथ ऑक्सिजन इट फॉर्म्स सीओ टू गॅस प्लस एच टू ओ लिक्विड प्लस मी ते आता एक व्हॅल्यू लिहिणार आहे ती म्हणजेच डेल्टा एच ची. डेल्टा एच रिएक्शन इज इक्वल टू -890 किलो जूल. ज्या अर्थी इथे मी व्हॅल्यू लिहिताना -890 किलो जूल लिहिलेला आहे याचाच अर्थ असा कंबशन ऑफ मिथेन ही एक्झोथर्मिक रिएक्शन आहे. अँड एज यू नो दॅट ऑल द कंबशन प्रोसेस आर एक्झोथर्मिक इन नेचर. तर मित्रांनो आता हे इक्वेशन बॅलन्स आहे का? नाही. मी या इक्वेशन अगोदर बॅलन्स करतो. सी एच फोर गॅस प्लस ओ टू. आता पहा कोणत्याही ऑर्गॅनिक मधील जे इक्वेशन असेल की ज्याच्यामध्ये जनरली हायड्रोकार्बन्स इन्व्हॉल्व्ह असतात याला बॅलन्स करताना सोपी ट्रिक अशी आहे, बॅलन्स करताना आधी कार्बन बॅलन्स नंतर हायड्रोजन नंतर ऑक्सिजन बॅलन्स करायचा असतो. इथे कार्बनचा नंबर वन, इकडे ही वन, हायड्रोजन इथे किती आहेत लेफ्ट साईडला फोर, इथे टू आहेत म्हणून मी याला करणार आहे टू. आता ऑक्सिजन चेक करा, ऑक्सिजन इथे आहे दोन, इथे किती आहे टू, आणि हे टू म्हणजे टोटल राईट साईडला किती आहेत फोर, लेफ्ट साईडला टू, म्हणून मला काय करावं लागेल याला टू टाइम्स. ओके तर आता हे झालं बॅलन्स इक्वेशन. व्हॉट इज द थर्मोकेमिकल इक्वेशन? थर्मोकेमिकल इक्वेशन इज द बॅलन्स केमिकल इक्वेशन इन विच द एन्थॅल्पी चेंज is the balanced chemical equation in which enthalpy change physical states and stoichiometric coefficients that is number of moles of all the reactants and products have been specified. मी परत एकदा रिपीट करतो मित्रांनो, तर आपण आता पाहिलं व्हॉट इज अ थर्मोकेमिकल इक्वेशन. आता त्यासाठी आपण अगोदर एक एक्झाम्पल विचारात घेतलं कंबशन ऑफ मिथेन. तर याच्यामध्ये तुमच्या लक्षात आले मी तीन गोष्टी स्पेसिफाय केलेल्या आहेत सर्वात महत्वाच्या, त्या म्हणजेच एन्थाल्पी चेंज इन द रिएक्शन मी राईट साईडला मेन्शन केलंय. सेकंड वन मी त्यांच्या फिजिकल स्टेट्स मेन्शन केलेले आहेत जसं की मिथेन गॅसेस स्टेट, ऑक्सिजन गॅसेस स्टेट, कार्बन डायऑक्साईड गॅस आणि वॉटर लिक्विड इन स्टेट त्यांच्या फिजिकल स्टेट मेन्शन केले आहेत. आणि त्याचबरोबर त्यांचे जे स्टॉइकोमेट्रिक कोएफिशियंट्स आहेत म्हणजेच नंबर ऑफ मोल्स ते सुद्धा मी मेन्शन केलेले आहेत. या सर्व गोष्टी जर एखाद्या इक्वेशन मध्ये प्रॉपरली स्पेसिफाय केलेल्या असतील तर अशा इक्वेशन आपण म्हणणार आहोत थर्मोकेमिकल इक्वेशन. तर मी डेफिनेशन रिपीट करतो, व्हॉट इज अ थर्मोकेमिकल इक्वेशन? थर्मोकेमिकल इक्वेशन इज द बॅलन्स केमिकल इक्वेशन. ते कसं आहे? बॅलन्स आहे. इट इज अ बॅलन्स केमिकल इक्वेशन इन विच एन्थाल्पी चेंज की ज्याच्यामध्ये एन्थाल्पी चेंज फिजिकल स्टेट्स
एंड स्टॉइकियोमेट्रिक कोएफिशिएंट्स, स्टॉइकियोमेट्रिक कोएफिशिएंट्स ऑफ ऑल द रिएक्टेंट्स एंड द प्रोडक्ट्स हैव बीन स्पेसिफाइड, याला आपण म्हणत असतो थर्मोकेमिकल इक्वेशन। तर मित्रांनो, आता आपलं जर थर्मोकेमिकल इक्वेशन लक्षात आलं असेल तर आपण पाहणार आहोत व्हाट आर द डिफरंट साइन कन्व्हेन्शन्स यूज्ड व्हाइल राइटिंग द थर्मोकेमिकल इक्वेशन। थर्मोकेमिकल इक्वेशन लिहित असताना आपण कोणते साइन कन्व्हेन्शन्स यूज करणार आहोत, तर पहा मी त्यासाठी एक एक्झाम्पल मेन्शन करतो इथे। मी जर घेतलं, आपण साइन कन्व्हेन्शनच्या बाबतीत बोलतोय, कंबशन ऑफ द इथाइन गॅस और एसिटिलीन गॅस C2H2 गॅस प्लस 5/2 O2 गॅस टू गिव 2 टाइम्स CO2 गॅस प्लस H2O लिक्विड, हियर डेल्टा एच फॉर द रिएक्शन इज -1300 किलो जूल। तर मित्रांनो, हे इक्वेशन कडे तुम्ही व्यवस्थित जर पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल, पहा हे इक्वेशन बॅलन्स आहे की नाही ते अगोदर चेकआउट करा। ऑक्सिजनचा नंबर इथे पहा 5/2 × 2 म्हणजेच किती राहिले, ते 5 राहिले राईट साइडला, 2 × 4 + 1 5 म्हणजे इक्वेशन बॅलन्स आहे, म्हणजे थर्मोकेमिकल इक्वेशन आहे। कारण याच्यामध्ये एन्थाल्पी चेंजची व्हॅल्यू आपण राईट साइडला मेन्शन केली, सेकंड वन सर्व रिएक्टंट आणि प्रोडक्टचे फिजिकल स्टेट सुद्धा आपण स्पेसिफाय केलेले आहेत, त्याचबरोबर आपण यांचे नंबर ऑफ मोल्स याचे स्टॉइकोमेट्रिक कोएफिशिएंट सुद्धा आपण स्पेसिफाय केलेले आहेत। तर व्हाट आर द डिफरंट साइन कन्व्हेन्शन, तर मित्रांनो अतिशय सोपे आहेत, मी सांगतोय लक्षात घ्या। फर्स्ट वन, द थर्मोकेमिकल इक्वेशन शुड बी बॅलन्स इन टर्म्स ऑफ द नंबर ऑफ मोल्स or that is stoichiometric coefficients of all the reactants and the products, stoichiometric coefficients. The first one is the thermochemical equation should be balanced in terms of, or should be in thermochemical equation the stoichiometric coefficients of all the reactants and the products should be properly mentioned. Second one, physical states of all the reactants and the product should be mentioned, such as S for solid, L for liquid, G for gaseous. तर मित्रांनो, थर्मोकेमिकल इक्वेशन मध्ये प्रत्येक रिएक्टंट आणि प्रॉडक्टच्या फिजिकल स्टेट्स ह्या प्रॉपरली स्पेसिफाय केलेल्या असल्या पाहिजे। जसं की S stands for the solid, solid साठी S mention केलेलं असलं पाहिजे, लिक्विड असेल सबस्टन्स तर एल वापरलं पाहिजे, आणि गॅसेस असेल तर काय वापरलं पाहिजे, जी वापरलं पाहिजे। द व्हॅल्यू ऑफ एन्थाल्पी चेंज शुड बी मेन्शन ऑन द राईट हँड साइड ऑफ द इक्वेशन विथ प्रॉपर साइन। तर व्हॅल्यू ऑफ एन्थाल्पी चेंज, ते जे थर्मोकेमिकल इक्वेशन आहे याच्यासाठी एनर्जी एन्थाल्पी चेंजची व्हॅल्यू आहे, ती इक्वेशनच्या राईट हँड साइड वरती प्रॉपर साइन देऊनच मेन्शन केलेलं असलं पाहिजे। फोर्थ वन, इफ द इक्वेशन गेट रिव्हर्स, जर हे इक्वेशन आपण रिव्हर्स मॅनर मध्ये मांडलं तर द व्हॅल्यू ऑफ एन्थाल्पी चेंज हॅज द सेम मॅग्निट्यूड बट द अपोजिट साइन। मी रिपीट करतो, जर इफ एनी थर्मोकेमिकल इक्वेशन इज रिव्हर्स, जर कोणते एखाद थर्मोकेमिकल इक्वेशन हे रिव्हर्स जर केलं तर द व्हॅल्यू ऑफ एन्थाल्पी चेंज हॅज द सेम मॅग्निट्यूड बट द अपोजिट साइन। मित्रांनो, एक्झाम मध्ये शक्यतो हा क्वेश्चन विचारला जात नाही, पण आपला प्रॉब्लेम सोडवताना किंवा थर्मोकेमिकल इक्वेशन मांडत असताना या गोष्टी माहिती असणं अपेक्षित आहेत। म्हणून मी एकदा रिपीट करतो, तर आपण जे 4 ते 5 पॉईंट पाहिले त्याच्यामध्ये फर्स्ट वन, what are the different sign conventions while writing the thermochemical equation. First one, the stoichiometric coefficients or the number of moles of all the reactants and the products should be mentioned. Second one, the physical states of all the reactants and the products should be mentioned properly, S for the solid, L for the liquid and G for the gaseous. Third one, the enthalpy change for the chemical reaction should be written on the right side of the equation with proper sign. Fourth one, if any thermochemical equation is reversed, then
The magnitude of the enthalpy change remains same, but its sign gets reversed. Okay, and fifth one, if any substance involved in the standard state, involved in any thermochemical equation is in its standard state, then the value of enthalpy change is zero. जर कोणताही एखादा सबस्टन्स जो थर्मोकेमिकल इक्वेशन मध्ये भाग घेत आहे तो जर त्याच्या स्टँडर्ड स्टेट मध्ये प्रेझेंट असेल तर त्याची एन्थाल्पी चेंजची व्हॅल्यू किती घ्यायची? झिरो. फॉर एक्झाम्पल, कार्बन ग्राफाइट हा त्याच्या स्टँडर्ड स्टेट मध्ये आहे, म्हणून याच्यासाठी एन्थाल्पी चेंजची व्हॅल्यू आपण किती घेणार आहोत? झिरो. लक्षात घ्या मित्रांनो, हा फार महत्वाचा मुद्दा आहे. इफ एनी सबस्टन्स इन्वॉल्व्ड इन द थर्मोकेमिकल इक्वेशन इज इन इट्स स्टँडर्ड स्टेट, देन द एन्थाल्पी चेंज फॉर दिस सबस्टन्स इज झिरो. ओके, आता आपण जातोय. आपण जे लास्ट एक फोर्थ मध्ये जो एक पॉइंट सांगितला होता तो असा होता, इफ एनी थर्मोकेमिकल इक्वेशन इज रिवर्स देन इट्स मॅग्निट्यूड रिमेन सेम बट इट्स साइन गेट रिवर्स. त्याचं साइन रिवर्स होत असतं. आणि आणखी एक महत्वाचा मुद्दा माझ्याकडून मिस झाला, तो म्हणजेच दिस थर्मोकेमिकल इक्वेशन इज similar to that of the mathematical equation. It means that if any thermochemical equation is multiplied by any stoichiometric coefficient or by using any number, then we have to multiply the value of the enthalpy change with the same number. Manje thermochemical equation la treat kartana pan mathematical equation la jya paddhatine treat karat asto tyach paddhatine apan yala treat karnar. जसं की एखाद्या इक्वेशनला आपण 2 ने मल्टिप्लाय केलं तर आपल्याला एन्थाल्पी चेंजची जी व्हॅल्यू असते तिला सुद्धा 2 ने मल्टिप्लाय करावं लागणार आहे. आपण त्यासाठी काही एक्झाम्पल विचारात घेऊ. जसं की आता पहा, आपल्याकडे एक इक्वेशन आहे C2H2 गॅस प्लस आत्ताच इक्वेशन जर मी विचारात घेतलं. फॉर एक्झाम्पल, आपल्याकडे एक इक्वेशन आहे C2H2 गॅस प्लस 5/2 O2 gas, it gives 2 times CO2 gas plus H2O liquid and delta RH standard minus 1300 kilojoule. आता पहा, त्यांनी आपल्याला असं म्हणलंय, राईट द थर्मोकेमिकल इक्वेशन व्हेन कोएफिशिएंट्स ऑफ सबस्टन्स आर मल्टिप्लाइड बाय 2. जर कोएफिशिएंट्स ऑफ सबस्टन्स जर 2 ने मल्टिप्लाय केले तर थर्मोकेमिकल इक्वेशन राईट करा. तर फ्रेंड्स, आपला आन्सर असा असेल, 2 ने मल्टिप्लाय करायला सांगितलंय, 2 टाइम्स C2H2 गॅस प्लस 2 ने मल्टिप्लाय केलं म्हणजे 2 इथे आला की 2 कट होतील, 5 टाइम्स O2 गॅस, इट गिव्स 4 टाइम्स CO2 गॅस प्लस 2 टाइम्स H2O लिक्विड डेल्टा. तर मित्रांनो, आपण आता बोलल्याप्रमाणे मॅथमॅटिकल इक्वेशन इट मीन्स दॅट वी हॅव टू मल्टिप्लाय द व्हॅल्यू ऑफ एन्थाल्पी चेंज विथ दी 2, याला सुद्धा आपल्याला 2 ने मल्टिप्लाय करावं लागेल आणि ती व्हॅल्यू येणार आहे -2600 किलो जूल. फ्रेंड्स, लक्षात आलं? सेकंड मध्ये विचारताय ते, इफ इक्वेशन गेट रिव्हर्स, जर हे इक्वेशन जे दिलेलं ओरिजिनल इक्वेशन आहे ते जर रिव्हर्स झालं तर आपण ते कसं मांडू शकतो? तर आपण आता बोलल्याप्रमाणे, इफ एनी थर्मोकेमिकल इक्वेशन इज रिव्हर्स द मॅग्निट्यूड ऑफ एन्थाल्पी चेंज रिमेन्स सेम बट इट साइन गेट रिवर्स. म्हणजे जर मी या इक्वेशनला रिवर्स करून जर मांडलं तर, रिवर्स करतोय मी, म्हणजेच 2 टाइम्स CO2 गॅस प्लस H2O लिक्विड, इट गिव्स C2H2 गॅस प्लस 5/2 O2 गॅस अँड डेल्टा HRH स्टँडर्ड इज इक्वल टू प्लस 1300 किलो जूल. मित्रांनो, लक्षात घ्या, मी जस्ट हे थर्मोकेमिकल इक्वेशन रिव्हर्स केलं त्यावेळेस मात्र मी त्याचं जे मॅग्निट्यूड होतं एन्थाल्पी चेंजचं तेच ठेवलं, फक्त त्याचं साईन काय केलं मी अपोजिट केलेलं आहे. ओके, तर तुम्हाला आता थर्मोकेमिकल इक्वेशन म्हणजे काय हे लक्षात आलं असेल. आणि त्याचबरोबर आपण जे वेगवेगळे साईन कन्व्हेन्शन्स यूज करत असतो थर्मोकेमिकल इक्वेशन लिहित असताना हे सुद्धा लक्षात आलं असतील. आता आपण लास्टच्या कन्सेप्टकडे जाणार आहोत, ते म्हणजे व्हॉट इज द स्टँडर्ड एन्थाल्पी ऑफ फॉर्मेशन अँड स्टँडर्ड एन्थाल्पी ऑफ द कंबशन. अतिशय सिंपल कन्सेप्ट आहेत मित्रांनो, मी ऍट अ टाइम दोन्ही कन्सेप्ट एक्सप्लेन करतो. स्टँडर्ड
एन्थाल्पी ऑफ फॉर्मेशन डेल्टा एच एफ स्टैंडर्ड एंड व्हाट इज द स्टैंडर्ड एन्थाल्पी ऑफ कंबशन. डेल्टा एच सी स्टैंडर्ड. तर मित्रांनो, या दोन ज्या डेफिनेशन्स आहेत त्या बोर्डच्या एक्झामच्या दृष्टीने फार महत्वाच्या आहेत. बोर्डच्या एक्झाम मध्ये जे 1 मार्कचे क्वेश्चन असतात यामध्ये विचारलं जाऊ शकतं डिफाईन स्टँडर्ड एन्थाल्पी ऑफ कंबशन और स्टँडर्ड एन्थाल्पी ऑफ द रिएक्शन. मित्रांनो, मी त्यासाठी अगोदर एक एक्झाम्पल घेतो. कन्सिडर करा फॉर्मेशन ऑफ एच टू. आपल्याला कोण तयार करायचं आहे? फॉर्मेशन ऑफ एच टू ओ फ्रॉम इट्स इलेमेंट एच टू गॅस प्लस हाफ ऑफ ओ टू गॅस. पहा, एच टू गॅस प्लस हाफ ऑफ ओ टू गॅस इट गिव्ह एच टू लिक्विड. डेल्टा एच स्टँडर्ड आर म्हणजे रिएक्शन साठी -286 किलो जूल. तर मित्रांनो, याची व्हॅल्यू किती आहे? -286 किलो जूल. तर मला सांगा, आता याच्यामध्ये जो आपण सबस्टन्स तयार केलाय, जो फॉर्म झालेला सबस्टन्स आहे एच टू ओ लिक्विड स्टेट मध्ये, म्हणजे वॉटर हा त्याच्या स्टँडर्ड स्टेट मध्ये, दॅट इज लिक्विड स्टेट, तो ज्या इलेमेंट्स पासून तयार केलेला आहे एच टू आणि ओ टू, ते सुद्धा त्याच्या कशा आहेत? स्टँडर्ड स्टेट मध्ये आहेत. मग आपण याला डिफाईन कसं करू शकतो? स्टँडर्ड एन्थाल्पी ऑफ फॉर्मेशन इज डिफाईन ऍज, इट इज डिफाईन ऍज एन्थाल्पी चेंज accompanying enthalpy change accompanying the reaction in which one mole of a substance is formed in its standard state from its elements also in their standard state. तर मित्रांनो, मी रिपीट करतो, व्हाट इज द स्टँडर्ड स्टेट ऑफ फॉर्मेशन? इट इज डिफाइंड एज एन्थाल्पी चेंज अकंपनिंग द रिएक्शन इन विच, किंवा तुम्ही हे डायरेक्टली, इट इज एन्थाल्पी चेंज अकंपनिंग the formation of one mole of substance in which one mole of substance is formed from in its standard state. म्हणजे या रिएक्शन मध्ये H2O जो तयार झालेला आहे, one mole of H2O is formed in its standard state from its element, that is hydrogen and oxygen are also in their standard state. Okay, तर मित्रांनो, डेफिनेशन लक्षात आली असेल. स्टँडर्ड एन्थाल्पी ऑफ फॉर्मेशन इज डिफाइंड एज द एन्थाल्पी चेंज अकंपनिंग द रिएक्शन इन विच one mole of a substance form in its standard state from its elements also in their standard state. Manje ya reaction madhe delta r is standard, manje standard enthalpy of reaction must be equal to the standard enthalpy of formation. Apan asa ka manle lakshat ala asel, karan ya reaction madhe jo enthalpy cha jo change hotoy during the formation of H2O हा आणि एन्थाल्पी ऑफ रिएक्शन आणि एन्थाल्पी ऑफ फॉर्मेशन कसे असणार आहेत? सेम असतील. ओके, आता आपण पाहतोय व्हाट इज द स्टँडर्ड एन्थाल्पी ऑफ कंबशन. त्यासाठी मी विचारात घेतोय कंबशन ऑफ इथेन मॉलिक्युल C2H6 गॅस. मी जर याचं कंबशन केलं बाय युझिंग ऑक्सिजन तर मला काय मिळणार आहे? 2 times कार्बन डायऑक्साइड गॅस प्लस H2O. आपण बॅलन्स करूयात, 2 to the 4 H2O लिक्विड इन स्टेट. ओके फ्रेंड्स, आणि या रिएक्शन साठी डेल्टा एच जी व्हॅल्यू आहे आपण ती विचारात घेणार आहोत. डेल्टा एच ऑफ कंबशन, डेल्टा एच कंबशन पाहतोय आपण. तर लक्षात घ्या, आता याच्यामध्ये इथेन याचं आपण कंबशन केलं इन प्रेझेंस ऑफ ऑक्सिजन, इट गिव्ह द 2 times CO2 गॅस प्लस H2O लिक्विड. ही रिएक्शन बॅलन्स आहे का आपण एकदा चेकआउट करू.
इथे पहा मी परत एकदा या रिएक्शनला मांडतो आणि बॅलन्स करून दाखवतो. स्टँडर्ड एन्थाल्पी ऑफ कंबशन. आपण मगाचीच रिएक्शन जर विचारात घेतली तर सी टू एच टू गॅस प्लस 5/2 ओ टू गॅस इट गिव्ह 2 times CO2 गॅस प्लस H2O लिक्विड. इथे डेल्टा एच किती होता रिएक्शनचा? -1300 kJ. तर लक्षात घ्या मित्रांनो, यामध्ये व्हॉट इज द स्टँडर्ड एन्थाल्पी ऑफ कंबशन? इट इज एन्थाल्पी चेंज अकंपनिंग इट इज डिफाइंड एज स्टँडर्ड एन्थाल्पी चेंज फेन वन मोल ऑफ ए सबस्टन्स इज कम्प्लीटली बर्न इन प्रेझेन्स ऑफ ऑक्सिजन और इज कम्प्लीटली कंबस्ट इन प्रेझेन्स ऑफ ऑक्सिजन. तर व्हॉट इज द स्टँडर्ड एन्थाल्पी ऑफ कंबशन? It is defined as the standard enthalpy change when one mole of a substance is completely burned in presence of oxygen. One mole of a substance. मित्रांनो इथे आपल्याला स्टँडर्ड स्टेट लिहिणं गरजेचं आहे. वन मोल ऑफ ए सबस्टन्स इन इट स्टँडर्ड स्टेट is completely oxidized or completely burned. याला आपण म्हणणार आहोत स्टँडर्ड एन्थाल्पी ऑफ कंबशन. मग तुमच्या लक्षात येईल की यामध्ये आपण जो इथेन गॅस घेतला होता याचं आपण कंबशन केलं आणि आपल्याला कार्बन डायऑक्साईड आणि वॉटर मिळालं. ही आहे ऍक्च्युअली एन्थाल्पी ऑफ रिएक्शन, बट इट इज फॉर द वन कंबशन ऑफ वन मोल ऑफ इथाइन. देअरफोर this enthalpy of reaction can be called as the enthalpy of combustion. कारण इथे आपण कंबशन कोणाच केलेलं आहे? वन मोल ऑफ इथाइनचं. म्हणून तर आपण याला म्हणणार आहोत एन्थाल्पी ऑफ कंबशन. तर मित्रांनो मी परत एकदा रिपीट करतो, व्हॉट इज द स्टँडर्ड एन्थाल्पी ऑफ कंबशन? इट इज डिफाइंड एज द स्टँडर्ड एन्थाल्पी चेंज फेन वन मोल ऑफ ए सबस्टन्स इन स्टँडर्ड स्टेट is completely burned in presence of oxygen or is completely oxidized. And tyasathi apan ek example dilela ahe. Ta mitranno apan ata shevatcha point